नमस्कार, मी दीपाली आणि आपण पाहताय कफ फॅक्ट्स। सध्या भारतात कफ सिरप बद्दल खूप जास्त चर्चा केली जाते, कारण गांबियामध्ये 66 मुलांचा यामुळे मृत्यू झालाय। खरं तर गांबियात ज्या लोकांचा मृत्यू झालाय त्यांचं कनेक्शन हे कफ सिरप सोबत असल्याचं सांगितलं जातंय आणि खास गोष्ट अशी आहे की हे कफ सिरप भारताचे असल्याचं बोललं जातंय। आता याबद्दल WHO ने अलर्ट जारी केलाय आणि त्याचसोबत कफ सिरपचा सुद्धा तपास केला जाणार आहे। मग आता या सगळ्यामध्ये प्रश्न हा उपस्थित होतो की अखेर या कफ सिरप मध्ये असं काय होतं ज्यामुळे एवढ्या मुलांचा मृत्यू झाला। तर आज आपण हेच सगळं या एपिसोड मध्ये जाणून घेणार आहोत की नेमकं कफ सिरप मध्ये नेमकं असं काय मिळालं आणि भारतातल्या कफ सिरप बद्दल नेमकी काय माहिती समोर आली आहे। तर सगळ्यात आधी पाहूयात की नेमकं हे प्रकरण म्हणजे काय आहे। तर WHO ने भारतातल्या मेडन फार्मास्युटिकल्स कडून तयार करण्यात आलेल्या कफ आणि कोल्ड सिरपच्या संदर्भात अलर्ट जारी केलाय। खरं तर आधी 4 सिरपचे सॅम्पल तपासून पाहिले गेले, तर त्यात भारतातल्या मेडन फार्मास्युटिकल लिमिटेड यांच्याकडून तयार करण्यात आलेल्या कफ सिरपचा समावेश आहे। गेल्या महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये गांबियामध्ये 60 मुलांचा मृत्यू झाला। असं सांगितलं जातंय की या मुलांनी कोणतं तरी कफ सिरप प्यायलं होतं आणि त्यामुळेच त्यांना किडनीची रिलेटेड समस्या येऊ लागली। मग या सगळ्या प्रकारानंतर आता सरकार या मृत्यूमागच्या कारणांचा तपास करतंय। WHO कडून देण्यात आलेल्या माहितीनुसार मेडन फार्मास्युटिकल्सच्या कफ आणि कोल्ड सिरपमध्ये प्रमाणापेक्षा अधिक डायथिलीन ग्लायकॉल आणि एथिलीन ग्लायकॉल आढळून आलंय। असं सांगितलं जाते की हेच सिरप गांबियातली मुलं प्यायली होती। डायथिलीन ग्लायकॉल एक प्रकारचं केमिकल आहे जे काही औषधांसह बाकीच्या प्रोडक्ट्स मध्ये सुद्धा वापरलं जातं। त्याचं योग्य प्रमाण जर नसेल तर ते विषासारखं काम करतं आणि यामध्ये होतं काय तर इम्युन सिस्टीम ते किडनीवर खूप जास्त परिणाम होतो आणि त्यामुळे पॉयझनिंगचा धोका वाढतो। आता तर हे घेतलं तर मुलांना पोटात दुखणं, उलटी होणं, मानसिकता बिघडणं अशा सगळ्या समस्या उद्भवू शकतात आणि याचा जास्त परिणाम हा किडनीवर होतो आणि काही वेळेस मृत्यू सुद्धा होऊ शकतो। एथिलीन ग्लायकॉलचा समावेश विषारी पदार्थांमध्ये केला जातो। तो गाड्यांमध्ये अँटीफ्रीजच्या रूपात सुद्धा वापरला जातो आणि याचा सगळ्यात जास्त वापर हा फ्रीजिंग साठी केला जातो, पण जास्त प्रमाणात जर त्याचं सेवन केलं तर मृत्यू होऊ शकतो। हे एथिलीन ऑक्साइड मुळे प्राप्त होतं जे एथिलीन पासून मिळतं। गेल्या वर्षात दिल्लीमध्ये अशाच प्रकारे खोकल्याच्या कारणामुळे सिरप प्यायल्यानंतर 16 मुलांची प्रकृती बिघडली होती आणि मग तपासात असं समोर आलं की डिस्ट्रोमेथॉर्फन कफ या सिरपचा परिणाम झाल्यानं मुलांचा मृत्यू झाला होता। याआधी जम्मू काश्मीर मधल्या उधमपूरमध्ये सुद्धा एक सिरप प्यायल्यामुळे 9 मुलांचा मृत्यू झाला होता। सिरप मध्ये असलेलं विषारी कंपाऊंड जे डायथिलीन ग्लायकॉलच्या कारणांमुळे मुलांचा मृत्यू झाला होता। आता हे प्रकरण नेमकं काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, संस्कृती या 5 क्षेत्रांनी आपलं जग व्यापलं आहे। याबद्दल जाणून घेण्यासाठी कफ फॅक्ट्स या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।